काय करतो तुम्ही मारा का चालू मेले पैसे चला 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 एवढे गरीबाला 8 लाख करत जाऊ काय सांगतोय परमिशन दिलं मग त्याला आता सांगतोय हा चला की चला बस एवढं काय गुन्हा नाही केला एवढं येतो की माझी गाडी पण घेऊन येईल मी नाही माझी गाडी कोण घ्यायला नाही मी घेईन माझी गाडी माझ्या तुमच्या ह्याच्या पहिले मी 2 वेळा झाले तुमच्या ह्याच्या पहिले चला मग तो आता चौकीला 2 वेळा झाले ना चौकीला आता लागलंय मी येतो म्हणले हो साहेब हो साहेब थांब तू घरी जा माझी गाडी येणार मी नाही माझी गाडी येणार नाही तुम्ही गाडी थांबवते चल कुठे हातात घ्यायचं डीबीच्या रूम मध्ये